पाहत नाही ना तो माझ्या मनाला आणि म्हणून हा महाल सजविला अत्तराची जडे म्हणे मोतिकांच्या रांगोळ्या पुढे तोरण्या उभारली पुण्यासाठी माझ्यासाठी फक्त आपल्या स्वातंत्र्याची कल्पना मला आहे आणि म्हणून अगं रात्र पुच्छते ना आणि तत्व कृष्णामी बरोबर जिथं पत्नी असते ना तिथंच घरी तिच्या पतीला शोभा असते आणि म्हणून एका क्षणाच्या निशाणा मी तुझ्यापर्यंत धाव घेतली आणि म्हणूनच माझी जागा कुठे मी परिपूर्ण न्यावी आणि माझी जागा कुठे असेल तर माझ्या या सौभाग्य देण्याच्या दोनच चरणात आणि कधी सौभाग्यवती स्त्री माझ्या मस्तकी चर्चित करत नाही ना दूर माझ्या मनाला समाधान वाटत आणि म्हणूनच आजच्या दिनी हे चरण पाहिले आणि मला खरोखर माझं भाग्य उजळण्याचा भास मला होऊ लागला आणि म्हणूनच आपला मंगलमय आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू सदैव पाठीशी राहू हे